धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी वारंवार शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे या बाबींकडे लक्ष वेधण्यासाठी धनगर समाज बांधवांनी सोलापुरात शुक्रवारी सकाळी ढोल बजाव आंदोलन केलं. चार पुतळ्याजवळ अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांनी आंदोलनास प्रारंभ केला. या ठिकाणी समाजातील काही मुलांनी धनगरी ढोल वाजवत लक्ष वेधलं आणि त्यानंतर हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. पंढरपुरात देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी आरक्षणाच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी स्वतः ढोल वाजवला. कोरोनाबाधित रुग्णांवर प्लाझ्मा थेरपीद्वारे उपचार करण्यासाठी प्लाझ्मा एफरेसिस पद्धतीनं संकलित केलेल्या प्रतिडोस प्लाझ्मा बॅगसाठी खासगी विश्वस्त रक्तपेढ्या रुग्णालयांना रुग्णांकडून 5,500 इतका कमाल दर आकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापेक्षा अधिक दर आकारल्यास त्यांनी आकारलेल्या अतिरिक्त रकमेची परतफेड संबंधित रुग्णांना करणं अनिवार्य राहील, अन्यथा संबंधित रक्तपेढीचा परवाना रद्द केला जाईल असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी रेमडेसिवीर आणि टॉसिलिझुमॅब इंजेक्शनचा साठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून वितरकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. वितरणातील गैरप्रकार रोखण्यासाठी संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी सांगितलंय. सोलापूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात दुचाकी वाहनाची MH13DP ही नवी मालिका सुरू होणार आहे अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजय डोळे यांनी दिली. तरी वाहनधारकांनी या सेवांचा लाभ घेण्यासाठी कार्यालयीन वेळेत 3:00 नंतर आपल्या पसंतीच्या क्रमांकाकरिता राष्ट्रीयकृत बँकेचा DD सोबत घेऊन सोमवार 28 सप्टेंबर पासून अर्ज करू शकणार आहेत. ठाकरे सरकारमुळेच मराठा समाजावर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ आली आहे. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाली हे या सरकारचं अपयश असून सरकारनं योग्य पद्धतीनं बाजू बांधली नाही त्यामुळे स्थगिती मिळाली आहे अशी प्रतिक्रिया रावसाहेब दानवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. कल्पना ट्रेडिंग कंपनी, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस, क्रॉकरी, सर्व ब्रँडेड वस्तू मिळण्याचे व रिपेअरिंग करण्याचे एकमेव ठिकाण. एकदा अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर सिद्धू श्रीमंडी, 9595-23-53-59. कल्पना श्रीमंडी, 78-22-02-01-53. पत्ता न्यू पाचापेट, बँक ऑफ इंडिया शेजारी अशोक चौक, सोलापूर. बॉलिवूड अभिनेत्री रकुलप्रीत सिंग चौकशीसाठी NCB कार्यालयात दाखल झाली आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणाच्या चौकशीमध्ये बॉलिवूडमधील ड्रग्ज प्रकरण समोर आलंय. यामध्येच अभिनेत्री रकुलप्रीतचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे. त्यामुळे आज अंमली पदार्थ विरोधी पथक म्हणजेच NCB रकुलची चौकशी करणार आहे. बहुप्रतीक्षित बिहार विधानसभा निवडणुकीचे बिगुल आज वाजणार आहे. निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद आयोजित केली असून यात विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमांची घोषणा होणार आहे. मागील विधानसभा निवडणूक 5 टप्प्यात पार पडली मात्र यावेळी 3 टप्प्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रसिद्ध गायक SP बालसुब्रमण्यम यांची प्रकृती पुन्हा खालावली असून ते लाईफ सपोर्टवर आहेत. 2 आठवड्यांपूर्वी बालसुब्रमण्यम यांनी कोरोनावर मात केली होती मात्र अद्यापही त्यांची प्रकृती नाजूक आहे त्यामुळे सध्या ते लाईफ सपोर्टवर असल्याची माहिती रुग्णालयाकडून देण्यात आली आहे. एक्सक्लुझिव्ह लॉरियल हेअर अफेअर प्रोफेशनल सलून, तेही एका नव्या स्वरूपात. सर्वांच्या सुरक्षिततेची आणि स्वच्छतेची काळजी घेऊन पुन्हा आपल्या सेवेत रुजू. सध्याच्या परिस्थितीमध्ये झालेला बदल ओळखून ग्राहकांची काळजी घेतली जाणार. दर 2 तासांनी शॉपचं निर्जंतुकीकरण केलं जाईल. ग्राहकाचं टेम्परेचर चेक करून त्याला सॅनिटायझर, डिस्पोजेबल शूज कव्हर आणि मास्क दिला जाईल. मास्क, फेस शील्ड, ऍप्रन, हँड ग्लव्ज आणि PPE किट घालूनच इथल्या प्रत्येक स्टाफ ग्राहकाला सर्व्हिस देईल. ग्राहकासाठी वापरण्यात येणाऱ्या गोष्टींचं प्रत्येक वेळी निर्जंतुकीकरण आणि स्टरलायझेशनही केलं जाईल. वापरण्यात येणाऱ्या चेअर्स आधी आणि नंतर डिसइन्फेक्ट करून घेतल्या जातील. फोन किंवा व्हॉट्सअप वरून आधी अपॉइंटमेंट घेऊनच ग्राहकाला वेळ दिली जाईल. अशा सर्व सोयींनी युक्त, सर्वांच्या आरोग्याची काळजी घेऊन बदल केलेलं द एक्सक्लुझिव्ह लॉरियल हेअर अफेअर प्रोफेशनल सलून. तेव्हा आपली अपॉइंटमेंट आजच बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.
उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज पुन्हा पहाटे 6 वाजता पुणे स्टेशन इथं जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली. मेट्रोचं काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी यंत्रणेला दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुणे स्टेशन, व्हील पार्क डेपो, शिवाजीनगर कृषी महाविद्यालय इथं पाहणी करून मेट्रोच्या कामांचा आढावा घेतला. किंग्ज इलेव्हन पंजाबनं आयपीएल 13 रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला 97 धावांनी पराभूत केलं. मात्र हा सामना वैशिष्ट्यपूर्ण ठरला तो लोकेश राहुलनं नाबाद पटकावलेल्या दमदार शतकानं. बंगळुरू संघ राहुल इतक्याही म्हणजेच 132 धावाही करू शकला नाही. 109 धावातच त्यांचं संपूर्ण संघाचा डाव आटोपला. UAE शतक ठोकणारा राहुल पहिला खेळाडू ठरला असून या हंगामात पंजाबचा मालिकेतील हा पहिला विजय आहे. सर्वोदय भंडार क्रॉकरी किचनवेअर अप्लायन्सेस पारस इस्टेट नवीपेठ सोलापूर. फोन 2-72-66-69.